गौरीची सगळी तयारी झाली आहे. राजेश भैया आले आणि वहिनी पण आलेत. वहिनी बस ना, आधी कुंकू लावते. मग ती बस. त्यांना म्हटलं दोरे घेऊपर्यंत थांबा, पण त्यांना मुंबईला आजच निघायचं आहे आणि गडबड सगळी पॅकिंग करायची आहे, त्याच्यामुळे ते थांबणार नाही. तर मला अजून अर्धा एक तास लागणार आहे. बसा. बघ ते आधी कुंकू मला. उठ राजेश. बाय वहिनी. तेजू राहिली आणि काकू राहिल्या. आता घरी बघू. हां पप्पा चौघं होतं. हो ती झाडं घेतली ना राजेश, ती लावा बरं का. इथं घ्या वहिनी, अजून घ्या. अय मारेल, घेऊ दे. काय पाहिजे ते घेऊ दे. बाय बाय. मस्त मंडळी. राम राम मंडळी. गौरी लक्ष्मी विसर्जनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थोड्याच वेळात मी आता दोरे घेणार आहे. त्याच्या अगोदर एकदा गौरीचं दर्शन म्हटलं तुम्हाला घडवावं. तर आता काही वेळातच काकू वगैरे येतील आणि पुन्हा दिवसभर सगळ्या बायका येत राहतील. पण वेळेत मुहूर्तावरती आपण दोरे घ्यायचे असतात. तर आता मी दोरे आता आपण घ्यायचे आहेत. त्याची तयारी पण झाली आहे. ही सगळी पत्री, विड्याचं सामान आणि फुलं हे सगळं आहे. दोरेसुद्धा हळदीमध्ये भिजवून ठेवलेत. तर आता चला आपण एकदा गौरीचं दर्शन घेऊ. तर ही सगळी घरचीच फळं आहेत बरं का, काहीच विकत नाही आणलं. ॲपल सोडले तर बाकी काहीच विकत नाही. डाळिंब, लाल केळी, पेरू, पपई, कंच, ओले नारळ, वाळले नारळ हे सगळं घरचंच आहे. मला खूप आवडतो हा सण. म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे आपल्याकडं पिकत असतं, जे शिवारात किंवा आपल्या घराच्या बाजूला असतं ते पत्री म्हणा, फूल फळ म्हणा, घेऊन ते सगळं घेऊन काही न विकत आणता अगदी मनापासून भोळा भाव सिद्धीला ठाव, म्हणजे भोळ्या भावानी भक्तीनं श्रद्धेनं शेतकरी वर्ग हा या गौरीला लक्ष्मीला पूजत असतो. आमची लक्ष्मी म्हणजे खरं तर हे फळावळ जे आमच्या शेतात पिकतं ते. शिवाय तिच्या पुढे धान्य ठेवले. हिरवे मूग आहेत, उडीद आहेत, परत पिवळे मूग आहेत, तांदूळ आमच्याकडे नाही पिकत पण ठेवतात, ज्वारी आहे, शेतातले गहू आहेत, शेंगदाणे आहेत आणि हरभरा आहे आणि शेतात पिकलेले हरभरे आहेत माझे गेल्या वर्षीचे. ह्या सगळ्या धान्याला लक्ष्मी स्वरूप देऊन किंवा लक्ष्मी मानून त्यांची पूजा केली जाते. घरातच बनवलेले गोडाधोडाचे पदार्थ देवीला वाहिले जातात, देवीला समर्पित केले जातात किंवा नैवेद्य म्हणून दाखवला जातो. ह्याच्यामध्ये मी शंकरपाळं केलं, करंज्या केल्या, लाडू केले, शेव केले, बुंदी केली आणि चकल्या केल्या. हे एवढे सगळे पदार्थ मी केले, एका दिवसातच केले आणि खूप केले. मुलींना द्यायचे होते म्हणून खूप करावं लागलं मला, पण केले मी, सगळं मॅनेज केलं. हे आपले कोलियस गेल्या महिन्यात आपण लावलेले. हे इकडे एक छोटंसं बाळ आहे गौरीचं, वरती पिलवंड आहेत, मध्ये गणेशजी आहेत. गणेशच्या मागं जी दुर्डी आहे ना, त्या जुन्या दुर्डीला माझ्या काकांनी फुलं सजून छानपैकी केलं आहे. आणि शेवरीचा एक उंदीर मामा पण आहे गणपतीच्या पुढे, दिसला का? अशा प्रकारे आम्ही गौराईचं स्वागत केलेलं आहे आणि आता विसर्जनाची तयारी झाली. मी पण घेतलं पोलीस मार्केटमध्ये पितळाचं ताट आहे. हे आमचं पिंपुना मंदिर आहे, गिफ्ट 400-450 किती 500. तर आपण
मगाशी जे पांढरे दोरे केले होते ना ते असे हळदीमध्ये छानपैकी बुडवून घेतले, ओल्या हळदीमध्ये, आणि वाळवून घेतले. आता त्याच्यामध्ये ही सगळी पत्री आपण बांधून घ्यायची आहे आणि ते दोरे लक्ष्मीच्या चरणांना लावून ओटीमध्ये घ्यायचे, म्हणजे लक्ष्मी आपण बंधनामध्ये बांधून घेतली. चला तर बांधूयात. मग पहिल्यांदा सुपारी घ्यायची, बांधा आणि फाटेच घाला. हा, फाटेच घालायचे. बारीक मला नाही हा, नाही फाटेच हळकुंड वगैरे येतो, वेलदोडा, मिरची. मला सापडलं तुला सगळं त्या बाईने काय सोडलं नव्हतं बिचारीनं. 7च्या 7 होतं. बघ ती बांध आता. होय होय खाली आहे बघा. हे पहिले घाला. ताट घ्या सगळं दाखी सुपारी घालायची. होय सगळं घेतलं. वटी सामान, वेलदोडा घेतला, सगळं पुरते जवळ गाठी. मध्ये बोगून वेळेला नेहा आणि पप्पू पण आलेत लक्ष्मी बघण्यासाठी. आता आम्ही चाललोय त्यांच्या घरी. हा काय पडलाय, त्याला टाके पडलेत. विराज आजीच्या गुहेत. अहो छतला खिळा बी घुसत नाही, छत पण नाही. ती आजी आजारी माझ्याकडेच आहे. काय कळलं ना मला खालचं वरचं, अशी बेकार अवस्था झाली. ते बाळ छोटं मामाचं. या सगळ्या माझ्या मैत्रिणी आलेत माळावरच्या. सुप्रियाने मस्तपैकी काष्टा घातलाय. शिवला का तुम्ही घरी आणला? घातलाय, साडीचा घातलाय म्हणून रेडीमेड. दुसरी मुलगी झाली आहे. आईकडे जाताना 2 मिनिटात वैशूच्या गौरी बघायला आलो, कारण 2 वर्ष झालं ती वहिनीला माझ्या म्हणत होती या या आणि जमायचंच नाही. मग स्नेहल म्हणली चला पिंकूताई 2 मिनिटात जाऊन येऊ. वैशू पण छान इतकं तिच्या आईने एवढ्या कामातून ती छान सगळं गौरी उभा करते. हौसेला मोल नसतं आणि खरे हाऊस असते ती मध्यमवर्गीयच करत असतो. श्रीमंताच्या घरी तर रोज दिवाळी असते, पण मध्यमवर्गीय जे असते ना त्यांचं खरं सण असतात. ते एन्जॉय करतात सणाला. काबाड कष्ट करून वर्षभर अगदी इतक्या हौसेने केला जातो ना सण. ही माणसं आपली असतात, ही नाती जपणारी, परंपरा जपणारी, परंपरा टिकवून ठेवणारी ही आपली माणसं नेहमीच मला आकर्षित करतात किंवा खूप आवडतात. खूप छान केली आरास त्यांनी. आले आले थांब. आता आईकडे 2 मिनिटात बघून येणार आहे, कारण घरी आजी आहे. चला चला. छान केलंय वैशू. जरीची साडी घालायची नाही. हा वैशू मग हा तुमच्या नंदबाईला बोलवलेलं त्या बोलल्या
हो बघ तिला भाकरी बघ. हे माझ्या माहेरच्या गौरी आहेत. वहिनीचं लहान बाळ असल्यामुळे तिने पण छोटंसं म्हणजे जास्त पसारा नाही केला. आणि तिचं ह्या मुखोट्यांचं म्हणजे पप्पा वारल्यानंतर जे मुखोटे मी आले होते माहेरवरून ते यावर्षी त्यांनी स्थापना केली आहे त्याची. पहिलं वर्ष उभा करायचं. आणि माझ्या आजीचे इथं जुने मुखोटे आहेत. 3 पिढ्यांचे जुने मुखोटे इथं आहेत. ते पिलवंडांच्या पाठीमागे छान केले. एवढ्या बाळाला सांभाळून सगळं व्यवस्थित केलं. ते भावाला पण सुट्टी नव्हती, त्यालाही बंदोबस्त होता गणपतीचा. छान केले तिने. बाबा तुझ्या लक्ष्मी लहान पोरीसारखे दिसतात. नाही चेहरा असा कवळा एकदम. लहान मुली नसतात का अशा त्या 12-13 वर्षाच्या. मॅच्युअर्ड नाहीत, लहान पोरीने वाटतं. माझ्या लय मोठ्या बाईवानी म्हणजे तवे मॉडेलच नसतील ग जे असं. आणि असलेच आहे तो सगळे वंची बाग कशी रंगवलीत पहिले. हा राहिले नाही का रंगवले. सगळं उलट पहिला लय छान दिसते. पिंकू त्याची छान आहेत. जाऊ देत. ह्या आहेत माझ्या मैत्रिणी विद्या वाडेकर, त्यांच्या गौरी. आपण त्यांच्या घरी आलो. काहीच नको हळदी कुंकू द्या. त्यांच्या घरी आलोय आपण. छान केला हो देखावा. अशी ठसठशीत आहे तुमची, छान आहेत. हा हा पाणी सांगायला म्हणल्यावर काढलं. त्यांच्या भैयानी कारंजी केले घरात. त्याच्यात कलरचं पाणी टाका ना, कलर टाका ना. कुठला पण टाका, केशरी लाल. छान. माझ्या मैत्रीण कल्पना वाडेकर त्यांचे गणेश आहेत. मोठ्या जाऊबांकडे गौरी आहेत ज्या आत्ता आपण पाहिल्या. आणि त्यांनी हे गणेश छान असे बसवलेत. सुंदर. कोण सगळी चिल आता बसत नाही, खूप गडबड आहे काय सांगू. चला इकडे बघा तुम्हीच. हसला ना मन बसून बस.